हरे कृष्णा, सर्वांचं स्वागत आहे। आज आपण 12वा अध्याय भक्ती योग चा अभ्यास करणार आहोत। अध्याय सुरू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण अध्याय चालू करूया। हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करून हा अध्याय चालू करूया। कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली आहे त्यांचे सुद्धा आपण आशीर्वाद घेऊया आणि मग या अध्यायाचा अध्ययन करूया। नामनिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, कुमुद माताजी आमच्या इतर को होस्ट, कीर्तन करण्यासाठी येणाऱ्या बायका मुली, आमची टेक्निकल टीम या सर्वांचं सहकार्य असल्यामुळे मी हा वर्ग घेऊ शकते। त्यांना सुद्धा मनापासून प्रणाम आणि धन्यवाद। तर आपण काय काय शिकलो 11व्या अध्यायामध्ये। अर्जुनाने विनंती केली कृष्णाला की मला तुझं विश्वरूप बघायचंय। मग श्रीकृष्णाने पहिल्यांदा आपल्या विश्वरूपाचं वर्णन केलं आणि मग कृष्णाच्या लक्षात आलं की अर्जुनाला या वर्तमान नेत्राने काही दिसणार नाही म्हणून त्याला दिव्य नेत्र प्रदान केले। आणि जेव्हा त्यांनी विश्वरूप बघितलं तेव्हा प्रथम तो आनंदित झाला पण नंतर मात्र तो भयभीत झाला। त्यांनी बघितलं कृष्णाचे अनेक भुजा, अनेक मुख आणि हे सगळं त्यांनी बघितलं आणि कौरव सेना ही त्याच्या मुखामध्ये प्रवेश करत आहे। हे बघितल्यानंतर तो घाबरला आणि त्यांनी कृष्णाला विचारलं तू कोण आहेस? मग कृष्णाने सांगितलं मी काळ आहे। आणि मग एवढं सगळं विश्वरूप बघून माझा मित्र केवढा मोठा आहे पण मी मात्र अनादराने त्याच्याकडे वागलो, त्याला त्याच्या नावाने हाक मारली, त्याच्याबरोबर जेवलो, त्याच्या बाजूला बसून एका बिछाण्यावर आम्ही झोपलो। तर असं झाल्यामुळे तो अर्जुन कृष्णाकडे क्षमा याचना करतो। तू माझ्या मी अनेक अपराध केलेले आहेत, अनादर दाखवलेला आहे तुझ्या प्रती, याबद्दल मला क्षमा कर। आणि मग कृष्णाने सांगितलंय की हे जे माझं विश्वरूप आहे
ते यज्ञ, तप, पुण्यकर्म, दान हे करून काही कोणाला दिसत नाही. ते बघण्यासाठी शुद्ध भक्ती हवी किंवा अनन्य भक्ती हवी. आणि मग जेव्हा अर्जुनाने प्रार्थना केली की माझं मन आता मनाचं संतुलन मी राखू शकत नाही, आता हे रूप तू आवर्त घे आणि तुझं जे सौम्य द्विभुज रूप आहे तेच रूप आता मला दाखव. असं म्हटल्यानंतर कृष्णाने पहिल्यांदा विश्वरूप होतं, त्याच्यानंतर त्यांनी चतुर्भुज रूप दाखवलं आणि मग त्याचं जे शाश्वत किंवा मूळ रूप आहे श्याम सुंदर, ज्याला जिकडे 2 हात 2 डोळे, हातात बासरी, हे रूप त्यांनी प्रकट केलं. हे प्रकट केल्यानंतर अर्जुन एकदम शांत झाला. मग परत कृष्णाने सांगितलं हे सुद्धा जे माझं श्याम सुंदर रूप आहे ते बघण्यासाठी देव देवता सुद्धा नित्य प्रयत्न करत असतात. हे रूप, या रूपाचं दर्शन होण्यासाठी तुम्हाला अनन्य भक्ती लागते. आता पुढचा अध्याय 12वा अध्याय. अर्जुन प्रश्नाने चालू करतो की तुझं मी विश्वरूप बघितलं आणि तुझं सगुण रूप, शाश्वत रूप तेही मी बघितलं. मग नक्की आराधना, भक्ती कुठल्या रूपाची करायची हा त्याचा प्रश्न असतो. मग कृष्ण त्याला नीट समजावून सांगतो की कुठली आराधना करायची आणि कारणही सांगतो. मग भक्तीमध्ये जर आपल्याला प्रगती करायची असेल किंवा भक्ती करायची असेल तर कृष्ण आपल्यासाठी मल्टिपल चॉईस भक्ती देत आहे. म्हणजे असं नाहीये युजली जेव्हा MCQचे क्वेश्चन पेपर असतो तेव्हा एकच उत्तर बरोबर असतं, पण इकडे नाही, मल्टिपल चॉईस भक्ती आहे आणि सगळ्यावर टिक मार्क आहे. कृष्णाने सांगितलं कुठलीही एक भक्ती जरी तुम्ही घेतली तरी तुम्हाला निश्चितच माझी प्राप्ती होईल. आणि मग शेवटी कृष्ण आपल्याला सांगतो की त्याला भक्तामध्ये कुठले गुण प्रिय आहे. तर आता आपण चालू करूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. अर्जुनाने विचारले कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहे किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. हरे कृष्णा. आता अर्जुनाने विश्वरूप बघितलं. विश्वरूप बघितलं, प्रथम आनंद झाला, पण खरं तो नंतर भयभीत झाला. त्याचं मन सुद्धा स्वस्थ नव्हतं. मन सुद्धा कसं होतं, तो मनाचं संतुलन राखू शकत नव्हता. आणि त्यांनी कृष्णाला प्रार्थना केली की आता मात्र मला तुझं आणि विश्वरूप बघायचं नाहीये. त्याला ते विश्वरूप आवडलं नाही. म्हणून आता नक्की अर्जुनाने कृष्णाचं विश्वरूप बघितलं आणि इकडे तर त्याच्या रथावर जो कृष्ण आहे तो त्याचा सखा आहे. त्याचं कसं रूप आहे, सौम्य रूप आहे. आणि अर्जुनाला कृष्णाचं ते सौम्य रूपच भावलेलं आहे. त्याला काय ते विश्वरूप आवडलं नाही. पण त्याला कृष्णाकडून होकार पाहिजे की कृष्णा मला तुझ्याकडून व्हॅलिडेशन पाहिजे की मी कुठल्या रूपाची भक्ती करू, कुठल्या रूपाची पूजा करू, हे मला तुझ्याकडून पाहिजे. आता जे भक्त असतात ते 2 तऱ्हेचे असतात. एक म्हणजे जे वैष्णव असतात आणि जे सगुण रूपाची पूजा करतात. आणि दुसरे जे असतात ते त्यांना, आता मी तुम्हाला सांगितलं की आपलं जे रूप असतं किंवा आपलं जे शरीर असतं आणि कृष्णाचं शरीर त्यात फरक असतो. कृष्णाचं दिव्य असतं, त्याचा नाश कधीच होत नाही. आपल्या शरीराचा मात्र नाश होतो. आणि मी तुम्हाला सांगितलं आपलं एक शरीर असतं, बाहेरचं हे स्थूल शरीर, आतमध्ये सूक्ष्म
शरीर असतं आणि मग आत्मा असतो. आणि आपल्याला ज्यांना रूप असतं त्यांना काय वाटतं की हो माझ्या शरीराचा नाश होतो. मग जर माझ्या शरीराचा नाश होतो, मग कृष्णाच्या शरीराचा नाश कसा होत नाही, ही गोष्ट त्यांना एक्सेप्ट करता येत नाही. ती एक्सेप्ट करता येत नसल्यामुळे ते काय म्हणतात की कृष्ण निराकार आहे, त्याला रूपच नाहीये असं ते म्हणतात. आणि ते कृष्णाच्या निराकार किंवा अव्यक्त रूपाकडे आकर्षित होतात. तर त्यांना आपण निराकारवादी किंवा मायावादी असं म्हणतो. तर आता आपण ऐकूया की कृष्ण अर्जुनाला उत्तर काय देणार आहे. हे बघा, आता मला सांगा, तुम्ही हात वर करा आणि सांगा की हे जे रूप आहे, काल तुम्ही विश्वरूप बघितलं आणि एक कृष्णाचं श्याम सुंदर रूप आहे, हातात बासरी, डोक्यावर मोराचं पीस. तर हे जे रूप आहे ब्रह्मन किंवा ब्रह्मरूप, हे कुठल्या रूपाच्या जवळ आहे? हे विश्वरूपाच्या जवळ आहे की श्याम सुंदर रूपाच्या जवळ आहे? तुम्ही सांगू शकता मला? अनम्यूट करता येतंय तुम्हाला, बोला. श्याम सुंदर. हे जे रूप तुम्हाला दिसतंय हे श्याम सुंदर रूपाच्या जवळ आहे का? हो. बरं, इतरांना कोणाला बोलायचंय काही? बरं, आता कृष्णाचं हे जे ब्रह्मरूप किंवा ब्रह्मन रूप आहे हे प्रकाशासारखं आहे. याला अंत नाही, मध्य नाही, आरंभ नाही, आपण सांगू शकत नाही. तर हे जे रूप आहे ब्रह्मरूप, हे कृष्णाच्या विश्वरूपाच्या जवळ आहे. आणि श्याम सुंदर रूप जे आहे की त्याला आपण ओळखू शकतो. त्याला समजा जर तुम्हाला आराधना करायची असेल तर तुम्ही मला सांगा कुठल्या रूपाची तुम्ही आराधना करू शकाल? हे जे ब्रह्मरूप आहे, प्रकाशच आहे, याची आराधना करू शकाल का तुम्ही? सांगा बरं मला. नाही. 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 विश्वरूपाची तुम्ही आराधना करू शकाल का? पूजा करू शकाल का? नाही. नाही, कारण हे विश्वरूप अमर्यादित आहे. त्याला आपण नेहमी देवळात जातो, मंदिरात जातो, तेव्हा आपण हार घेऊन जातो किंवा वस्त्र घेऊन जातो. तर जेव्हा आपण हार घेऊन जातो आपल्याला माहिती असतं की तो हार ते त्या अर्च विग्रहाला घालतात, वस्त्र सुद्धा घातले जातात. पण विश्वरूप अमर्यादित आहे. तुम्ही किती हार घेऊन जाणार, किती मोठे वस्त्र घेऊन जाणार, याची कल्पना, या कल्पनेच्या बाहेरच्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे विश्वरूपाची आराधना करणं अवघड आहे. आता आपण कृष्ण काय सांगणार आहे अर्जुनाला ते ऐकूया. हे बघा, हे श्याम सुंदर रूप आहे आणि विश्वरूप आहे ते या ब्रह्म किंवा ब्रह्मन रूपाच्या जवळ आहे. जणू काही ते निराकारच आहे, आदी नाही, अंत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवानुवाच मय्या वेशमनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते मे युक्ततमा मतः. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. आता कुठली भक्ती सर्वात परिपूर्ण आहे? की जे सगुण रूपाची आराधना करतात, भक्ती करतात, ती जी भक्ती आहे ती परिपूर्ण मानलेली आहे असं कृष्णानेच सांगितलेलं आहे. आता इकडे बघा, इस्कॉन मध्ये कधी मूर्ती पूजा म्हणत नाही किंवा मूर्ती म्हणत नाही,
अर्च विग्रह म्हणतात. आपण मूर्ती हा शब्द खूप कॅज्युअली वापरतो. मूर्ती किती छान आहे वगैरे, पण इकडे इस्कॉन मध्ये आयडल वर्शिप अजिबात म्हणत नाही, मूर्तीपूजा म्हणत नाही, अर्च विग्रह म्हणतात. तर मूर्ती आणि अर्च विग्रहामधला फरक काय आहे? आता समजा जर पूर्वी लोक पत्र टाकायचे, पत्राची जी लाल पेटी होती ना, त्यामध्ये पत्र टाकलं की ते पत्र जिकडे ऍड्रेस लिहिलेला आहे तिकडे पोचायचं. पण समजा जर या पत्राच्या बाजूला काही मुलांनी खेळण्यातली पत्राची पेटी केली लाल, त्याच्यात पत्र टाकलं की ते पत्र पोचणार का? जिकडे पोचायचंय तिकडे ते पोचणार नाही, कारण तो गव्हर्नमेंट व्हॅलिडेटेड लेटर बॉक्स नाहीये, सरकारी नाहीये, खेळातला आहे तो. तर अगदी त्याचप्रमाणे अर्च विग्रह म्हणजे काय? अर्च विग्रह म्हणजे जेव्हा एक आध्यात्मिक गुरु, प्रामाणिक आध्यात्मिक गुरु किंवा परंपरेतला जो आध्यात्मिक गुरु आहे, जेव्हा तो कृष्णाला विनंती करतो की तू इकडे या मंदिरामध्ये स्थिर हो आणि जे भक्त येतील त्यांचे क्लेश, त्यांची दुःख दूर कर आणि त्यांचं मार्गदर्शन कर. तर जेव्हा असा जो गुरु आहे, परंपरेतला गुरु आहे, तो परंपरेत भक्ती योगाचे सगळ्या नियमांचा अगदी कडक रीत्याने पालन करत आहे. आणि अशा तऱ्हेने जेव्हा तो कृष्णाला विनंती करतो तेव्हा कृष्ण पर्सनली त्या अर्च विग्रहामध्ये असतो. आपल्याला दिसताना काय दिसतं? आपण मूर्ती म्हणतो, दगडाची आहे, लाकडाची आहे, मार्बलची आहे, धातूची आहे, पंचधातूची आहे, अनेक वेगवेगळ्या मूर्त्या असतात. आपल्याला तिकडे काय दिसतं? आपल्याला दगड दिसतो. आणि आपण काय तिकडे जेव्हा मंदिरात जात असताना आपण कसे जातो की मी जिवंत आहे, ही मूर्ती जी आहे ना ही काही जिवंत नाहीये, असं आपलं आचरण असतं बरं का. आपल्याला माहिती असतं की हा कृष्ण आहे, पण आचरण कसं असतं की इकडे हा दगड आहे आणि त्याप्रमाणे आपण वागतोही. फोन आला आपल्याला मोबाईलवर, लगेच आपण फोन घेतो, जोर जोरात बोलतो, विचार करत नाही की इकडे साक्षात कृष्ण आहे. हा विचार आपल्याला येत नाही का? कारण आपल्याला असं वाटतं मी जिवंत आहे, या मूर्तीमध्ये, या अर्च विग्रहामध्ये जीवच नाहीये, असं कुठेतरी आपण आपल्याला ते वाटतं आणि त्याप्रमाणे आपण वागतो. आणि बाहेर, त्यामुळे मंदिराच्या बाहेर लिहितात की तुम्ही मोबाईल सायलेंट वर ठेवा किंवा इकडे जोराने बोलू नका, किंवा जर आपण अर्च विग्रहाच्या समोर राहून जोर जोराने बोलायला लागलो तर कोणीतरी आपल्याला सांगतात की प्लीज तुम्ही मंदिराच्या बाहेर जाऊन बोलाल का. तर अशा तऱ्हेने अर्च विग्रह जो असतो, जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे त्यांनी कृष्णाला विनंती केली असते आणि त्याच्यामुळे कृष्ण तिकडे हजर असतो आणि तुमची प्रार्थना डायरेक्ट कृष्णापर्यंत पोचते. ज्याप्रमाणे गव्हर्नमेंटचा जी लाल पत्राची पेटी असते त्याच्यामध्ये पत्र टाकलं की ते पत्र पोचतं, अगदी त्याचप्रमाणे कृष्ण अशा ठिकाणी पर्सनली हजर असतो, तुमची प्रार्थना ऐकत असतो. तर त्याचप्रमाणे तुम्ही ऐकलं असेल की काही जण असं म्हणतात की आमच्या काही ठिकाणं खूप जागृत असतात, की इकडचा कृष्ण ना जागृत आहे. जागृत म्हणजे काय? हेच की अर्च विग्रह आहे तिकडे ज्यांनी त्याची स्थापना केली आहे तो शुद्ध भक्त होता, परंपरेतला होता आणि त्याच्या विनंतीवर कृष्ण तिकडे हजर आहे. तर आपण लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपली चेतना शक्ती जी असते ती मरण पावलेली असते, आपण जिवंत नसतो. पण तिकडे आपल्या समोर असणारा जो कृष्ण आहे
तो मात्र तिकडे आहे. तो आपलं सगळं आचरण, आपण काय बोलतोय हे सर्व काही ऐकत आहे. तर आपण लक्षात ठेवून पुढच्या खेपेला मंदिरात गेल्यावर व्यवस्थित वागलं पाहिजे, व्यवस्थित आचरण केलं पाहिजे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. श्लोक क्रम 2, 3 आणि 4. 3 आणि 4. परंतु जे सर्व इंद्रियाचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझी प्राप्ती करतात. हरे कृष्ण. आता कृष्णाने सांगितलं की जो माझ्या सगुण रूपाची भक्ती करतो, पूजा करतो, ती भक्ती परिपूर्ण आहे. पण कृष्ण हेही सांगतोय की निराकार वादी जे आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा सांगत आहे. म्हणजे एक टिक मार्क जरी केला तरी दुसरा क्रॉस नाहीये की तुम्ही निराकार वादी जरी असला तरी तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकेल. पण तो मार्ग कठीण आहे. काय करावं लागतं? तुम्हाला सर्व इंद्रियांना संयमित करावं लागतं. सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवावी लागते. तुमचं मन कसं पाहिजे? स्थिर पाहिजे. आणि असं एवढे हे नियम कडक आहेत किंवा इंद्रियांवर इतका संयम लागतो. आणि मग इकडे शब्द वापरले, शेवटी माझी प्राप्ती होते. शेवटी म्हणजे आपल्याला समजतं की हा जो मार्ग आहे हा सोपा नाहीये, हा अवघड आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिर्नवाप्यते. ज्याचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. म्हणजे जे अव्यक्त म्हणजे फक्त प्रकाश किंवा कृष्णाचं तेज आहे, याच्यावर जे ध्यान करतात किंवा तो मार्ग, त्या मार्गावरून चालतात, तर ते अव्यक्त रूपाची भक्ती किंवा आराधना करतात. यांना मात्र प्रगती करणे खूप अवघड आहे. आणि इकडे श्रील प्रभुपादांनी दिलंय, इकडे कृष्णाने सांगितलंय देहधारी जीवांसाठी हा मार्ग अतिशय अवघड आहे. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की जो बद्ध आत्मा आहे किंवा जो देहधारी आहे त्याला एकदम एका स्तरावर जाऊन असं म्हणणं की मी आत्मा आहे, मी शरीर नाही, मी आत्मा आहे, असं जे म्हणणं आहे ते खरोखर खूप अवघड आहे. आपल्याला एक देह असतो आणि आपल्या पण लिमिटेशन्स असतात. आपण आपल्या रूपावर, आपल्या देहावर आपल्याला खूप खात्री असते. तर असं म्हणायला मी शरीर नाहीये हे अवघड आहे. आपण जर तुम्ही बघितलं तर दिवसभराच्या ज्या ऍक्टिव्हिटीज असतात ते सेंटर ऑफ ऍक्टिव्हिटी काय असतं? त्या ऍक्टिव्हिटीचं सेंटर काय असतं? माझं मन आनंदित राहायला पाहिजे, माझ्या शरीराला कम्फर्ट पाहिजे. तर अशा सेंटरच्या भोवती आपण आपल्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज, तुमची दिनचर्या अरेंज केलेली असते की माझं मन सुखी शांत पाहिजे आणि माझ्या शरीराला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे. असं आपण का म्हणतो? कारण मी देहधारी आहे याच्यावर आपला पूर्ण विश्वास असतो. म्हणून देहधारी माणसाला तो कॉन्सेप्ट, कुठला कॉन्सेप्ट की अव्यक्त, निराकार,
हा कृष्णाचा कॉन्सेप्ट एक्सेप्ट करणं सुद्धा अवघड आहे. आणि मग इकडे हे चांगलं समजावून सांगायला एक छान मी तुम्हाला उदाहरण देते. मार्जार मर्कट न्याय असं म्हणतात त्याला, की आता एक माकड आहे, एका झाडावरून त्याला दुसऱ्या झाडावर उडी मारायची आणि त्याचा पिल्लू आहे. तर ते पिल्लू काय करतं, माकडाचं पिल्लू आपल्या आईच्या पोटाला घट्ट पकडतं हा, आणि आई उडी मारते एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, खाली दरी आहे. आता हे जे पिल्लू आहे याच्यावर सगळं आहे. जर त्या पिल्लानी हात सोडला तर आईचे हात वर असतात. आई काय त्या पिल्लाला पकडणार नाही, कारण ती पकडायला गेली तर ती सुद्धा खाली पडेल. तर त्या पिल्लावर पूर्ण जबाबदारी असते की मी आईला घट्ट पकडला पाहिजे. मी जर हात सोडला तर मी दरीत पडणार. तर ते पिल्लू आईला घट्ट पकडून असतं. आणि दुसऱ्या बाजूला मांजर, तुम्ही बघितलंय का, जर त्याला पिल्लाला सुरक्षित ठिकाणी ठेवायचं असेल तर ते जे मांजर आहे ते आपल्या जबड्यामध्ये पिल्लाला पकडतं आणि उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवतं. अगदी तसंच हा जो अव्यक्त ब्रह्माचा जो मार्ग आहे, निराकारवादी जे असतात ते या माकडाच्या पिल्लासारखे असतात. त्यांच्यावर पूर्ण जबाबदारी असते. इंद्रियांचा संयम, सर्वांमध्ये समभाव ठेवायचा, हे सगळं त्यांना करावं लागतं. त्यांची पूर्ण जबाबदारी असते. कृष्ण काहीही मदत करत नाही. पण जे त्याच्या सगुण रूपावर पूजा करतात, जे कृष्णाचे भक्त असतात, जे वैष्णव असतात, ते कृष्णाला म्हणतात, कृष्णा तूच सर्वस्व आहेस माझा, तू स्वामी आहेस, तू माता आहेस, पिता आहेस. आणि कृष्ण सुद्धा परस्पर तोच भाव त्यांना देतो. हो, मी तुमची काळजी घेणार आहे, तुमचं रक्षण करणं ही माझी चिंता आहे. आता तुम्ही बघितलंय का, हे जे गोष्ट जर वाचली असेल वृंदावनामध्ये, लहान असताना कृष्ण आपल्या सगळ्या बालगोप मित्रांबरोबर वृंदावनाच्या वनामध्ये जात होता आणि तिकडे ते सगळे खेळायचे, गायी एका ठिकाणी चरायच्या, नदीमध्ये खेळायचे आणि वनभोजन करायचे. तर अशा वेळेला कधीतरी कंसाने पाठवलेले आसूर यायचे आणि हे आसूर खूप त्रास द्यायचे. तेव्हा ते जेव्हा या गोप मित्रांना, बालगोपांना त्रास द्यायचे, तेव्हा ते काय करायचे, ते नुसतं जोरात ओरडायचे, कृष्णा कृष्णा कृष्णा. म्हणजे त्यांना काहीही काळजी नव्हती. त्यांना 100% खात्री होती, मी कृष्णाचं नाव घ्यायचं, मी कृष्णाचं नाव घेतलं की काळजी मात्र पूर्ण कृष्णाची. आणि जी काही थोडीशी चिंता, अँझायटी, काळजी होती ती सर्व कृष्णाला होती, की अरे ही लोक माझी मला हाक मारतात आणि हे एवढे मोठे असुर आले, तर ती मारण्याची जबाबदारी, त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी, त्यांची काळजी ही कोणाला होती, ही कृष्णाला होती. तर जेव्हा आपण सगुण रूपाची पूजा करतो, भक्ती करतो, तेव्हा पूर्ण जबाबदारी कृष्णावर असते. मी तुम्हाला अनेक उदाहरणं दिलेली आहेत की ज्याप्रमाणे माधवेंद्र पुरी जे होते, हे माधवेंद्र पुरी वृंदावनात गेले असताना दिवसभर त्यांनी काही खाल्लं नव्हतं. कृष्ण स्वतः एका मुलाचं रूप घेऊन त्यांच्याकडे दूध घेऊन आला. तर अशी जबाबदारी पूर्ण कृष्णाची असते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषाम् अहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम्. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करतात, भक्ती करीत माझी उपासना करतात,
माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करत असतात, त्याचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे काय सांगितलं, परत परत कृष्ण एकच आपल्याला सांगतोय की तुमचं मन माझ्यामध्ये स्थिर करा, माझ्या भक्तीमध्ये तुम्ही व्यस्त राहा, माझेच ध्यान करा. माझे म्हणजे इकडे कृष्ण रूपाचे, सगुण रूपाचे. कृष्णाने म्हटलेलं नाहीये माझ्या निराकार रूपाचे तुम्ही ध्यान करा, नाही, तुम्ही माझीच पूजा करा, मलाच सर्व कर्मे अर्पण करा. आणि जेव्हा अशी तुम्ही अनन्य भक्ती कराल तेव्हा मात्र जन्म मृत्यू चक्रातून मी तुम्हाला बाहेर काढतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मय्येव मनादस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. माझ्यावर म्हणजे पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्या मध्येच वास करशील. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय भक्ती कशी करायची. आता ही मल्टिपल चॉईस भक्ती आहे. ही जी भक्ती इकडे कृष्णाने सांगितली आहे त्याला अनन्य भक्ती म्हणतात. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय, तुझे मन स्थिर कर. कोणावर? कृष्णावर स्थिर, त्याच्यावर स्थिर करायचं. आणि बुद्धी जी आहे ती माझ्या ठाई युक्त कर. म्हणजे मन बुद्धी हे आपण पूर्ण तऱ्हेने जेव्हा कृष्णाला देतो म्हणजे पूर्ण शरण जातो. बघा, शरण जेव्हा माणूस जातो ना तो बुद्धीने जातो, मनाने जात नाही. बुद्धी, मन आणि इंद्रिय. एकदा बुद्धी पूर्ण तऱ्हेने कृष्णाला शरण गेली की मन काय करतं, मन कृष्णाचाच विचार करू लागतं. आणि इंद्रिय काय करतात, कृष्ण सेवा, कृष्ण कथा ऐकायची, जप करायचा, मंदिरात जाऊन सेवा करायची, कृष्णाचे जे भक्त आहेत त्यांची सेवा करायची. मग इंद्रिय त्याच्यामध्ये व्यस्त होतात, ते मायेकडे जात नाहीत किंवा भौतिकाकडे जात नाही. तर बुद्धीने शरण जेव्हा आपण जातो तेव्हाच आपल्याला ही अनन्य भक्ती प्राप्त होऊ शकते. आता पुढे आपण काय म्हणू, कृष्णा ही अनन्य भक्ती आहे ना ही मला शक्यच नाहीये, हे तू काय सांगतोयस की माझ्यावर तुझे मन स्थिर कर, तुझी बुद्धी माझ्यामध्येच युक्त कर, हे नाहीये मला शक्य. मग कृष्ण म्हणतो बरं ठीक आहे, मग आता पुढे मी तुला जे काय सांगणार आहे त्याला साधना भक्ती म्हणतात. अनन्य भक्ती करता येत नसेल ना तर तू साधना भक्ती कर. आता साधना भक्ती काय आहे ते आपण ऐकूया. हरे कृष्ण. अथ चित्त समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततः मामिच्छाप्तुं धनंजय. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वाचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. म्हणजे इकडे काय सांगितलंय अर्जुनाला की तुला अनन्य भक्ती करता येत नसेल ना तर तू साधना भक्ती कर. साधना भक्ती कर म्हणजे काय करायचं की आपल्या आचार्यांनी आपल्याला जे जे काय सांगितलंय, उदाहरणार्थ श्रील प्रभुपादांनी सांगितलंय तुम्ही रोज जप करा, 16 माळांचा जप करा, तुम्ही कृष्ण प्रसादच खा, पहिल्यांदा नैवेद्य दाखवा आणि मग कृष्ण प्रसाद ग्रहण करा, तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सेवा करा, ब्रह्ममुहूर्तावर उठा, जप करा, भागवतम वाचा, रोज भगवद्गीता वाचा, अशा गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि त्याच्याबरोबर काही नियमांचा पालन करायला सांगितलं. 4 नियम आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितले. कुठले नियम? एक म्हणजे
काहीही नॉनव्हेज खायचं नाही. दुसरा नियम म्हणजे आपण दारू किंवा नशिले पदार्थ जे आहेत त्यांचं सेवन नाही करायचं. आणि प्रत्येकाच्या पाठीमागे कारण आहे. जेव्हा तुम्ही नॉनव्हेज खाता, प्राण्यांची हत्या करून त्यांना खाता, तेव्हा तुमच्या हृदयात असणारी जी करुणा आहे ती त्वरित तुमचं हृदय सोडून जाते. आणि मग ज्या माणसामध्ये करुणाच नाहीये तो भक्ती कसा करेल? भक्ती तो करू शकणार नाही. तुमच्या मनामध्ये प्रेम, दया, करुणा ही संपत्ती पाहिजे. समजा जर आता मला मोठी गाडी घ्यायची आहे, 8-9 लाखाची गाडी घ्यायची आहे, पण बँकेत माझ्याकडे 2च लाख आहेत, तर मी घेणार कशी गाडी? अगदी त्याचप्रमाणे तुमच्यामध्ये काही गुण असावे लागतात. प्रेमळ, तुमची वाणी मधुर असावी लागते. तुम्ही लोकांना मदत करणे, त्यांचं दुःख समजून घेणे, करुणा या गोष्टी असल्यावरच आपण भक्तीमध्ये उन्नती करू शकतो. मग नशिले पदार्थ, दारू, सिगरेट ओढायची नाही, दारू प्यायची नाही, हे का सांगितलंय? कारण जेव्हा आपण दारू, नशिले पदार्थांचं सेवन करतो तेव्हा मात्र आपण भ्रमित होतो. म्हणजे तुम्ही बघितलंय का, एकतर आपण आपला भ्रम काढायचा प्रयत्न करतो की मी हे शरीर आहे, आणि दारू, सिगरेट जेव्हा आपण घेतो तेव्हा हा भ्रम आणिकच दृढ होतो. तुम्ही बघितलंय का की हे जे दारू पिऊन कसे वागतात, की त्यांना खूप दारू घेतल्या, आता सिनेमामध्ये वगैरे दाखवतात, त्यांना आपल्या घरचा पत्ता सुद्धा माहित नसतो, तेव्हा दुसऱ्या कोणाची बायको ते आपलीच बायको असं समजतात. म्हणजे आपण आता एका भ्रमातून बाहेर निघायचा प्रयत्न करतोय की मी हे शरीर आहे. आणि आता जे दारू घेतात त्यांच्यावर आणि एक भ्रम येतो, ते जे काय नसतात त्यांना वाटतं मी तोच आहे. म्हणजे स्वतःचा सुद्धा या भौतिक जगामध्ये त्यांचा ऍड्रेस किंवा ते स्वतःबद्दल अनेक गोष्टी विसरून जातात, दुःख विसरून जातात. म्हणजे जे काय आहे, जे काही वस्तुस्थिती आहे, ती वस्तुस्थिती मध्ये सुद्धा त्यांना भ्रम निर्माण होतो. तर अशा तऱ्हेने तुम्ही नशिले पदार्थ, दारू, सिगरेट यांचं सेवन करायचं नाही. मग व्यभिचार करायचा नाही, परस्त्री किंवा परपुरुष गमन करायचं नाही. तसं केल्याने काय होतं, तुमच्या शरीराचा शौच किंवा तुमचा जो आनंद आहे तो त्वरित निघून जातो. आणि तुम्ही सारखे विचार करत राहता, मी पकडलो गेलो तर काय होईल. आणि अशा तऱ्हेने तुमचं मन जे आहे, जे कृष्णामध्ये युक्त पाहिजे, कृष्णाचाच विचार करायला पाहिजे, आता ते दुसऱ्या गोष्टींचा विचार करायला लागतं. आणि मग जुगार बिलकुल खेळायचा नाही. जुगार का नाही खेळायचा? जुगार खेळल्यावर तुमच्या हृदयातली जी सत्यता आहे ती निघून जाते. तुमची वाणी कशी होते? तुमची असत्य वाणी होते. तर त्यामुळे जुगार अजिबात खेळायचा नाही. तर हे 4 नियम आहेत. जर तुम्ही मनापासून जेव्हा जप करता तेव्हा या नियमांचं सुद्धा पालन आपण केलं पाहिजे. तर आता आपण सांगतोय कृष्णाला, नाही बाबा मला ही साधना भक्ती सुद्धा करणं शक्य नाही, ही अवघड आहे. जेव्हा आपण जप करतो तेव्हा आपल्याला काय वाटतं, बापरे मी केवढा जप करते, मी बाहेर हॉटेलमध्ये खात नाही, मी सिनेमा बघायला जात नाही, हे बघायला जात नाही, पण तरी कृष्ण काहीच करत नाहीये माझ्यासाठी. बघा, हा चॅप्टर, हा अध्याय झाल्यावर तुम्ही असं म्हणाल की मी कृष्णासाठी काही नाही करत आहे, कृष्ण माझ्यासाठी किती ऍडजस्टमेंट करतोय. आता आपण सांगून टाकलंय कृष्णाला, ही साधना भक्ती वगैरे मेरे बस की बात नाहीये, मी काय साधना भक्ती करणार नाही. आता पुढे आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अभ्यासेत्य समर्थोसी मत्कर्म परमो भव
मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिं वाप्स्यसि. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमाचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेला याल. हरे कृष्ण. म्हणजे निष्काम कर्मयोग सांगितली. ठीक आहे, तुम्ही साधना भक्ती करू शकत नाहीये, भक्ती नियमांचे पालन करू शकत नाही, मग तुम्ही काय करा, जे काय कर्म करताय ते फक्त माझ्यासाठी करा. तुम्ही जे काय कर्म करताय त्या कर्माचं सगळं फळ तुम्ही मला द्या. तर अशा तऱ्हेने कृष्ण सांगतोय की तुम्ही निष्काम कर्मयोग तरी करा, पण आपण म्हणतोय की नाही, निष्काम कर्मयोग मी करणार नाही, मला हा पण नियम, मला हे पण हाही योग करता येणार नाही. आता इकडे निष्काम कर्म योगामध्ये काय काय करायचं हे 9.27 हा जो श्लोक आहे 9वा अध्याय त्यात दिलंय, ते इकडे परत दिलेलं आहे, आपण वाचूया. हरे कृष्णा. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. हे कुंतीपुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करा. हरे कृष्ण. तर आता आपण आपल्याला काही ना काहीतरी कृष्णासाठी केलंच पाहिजे. घरी तुम्ही काय करू शकाल, रोज कृष्णाला दूध अर्पण करू शकाल, फळ अर्पण करू शकाल. तुम्ही पूर्ण शाकाहारी असाल तर रोज कृष्णाला तुम्ही जेवण अर्पण करू शकाल. तुम्ही काय जेवता पहिल्यांदा नैवेद्य दाखवा आणि मग ते ग्रहण करा. आता कितीतरी गोष्टी बघा, तुम्हाला जर हा आमचा कोर्स आवडला तर तुम्ही आमची जी 18 दिवसाची जी लिंक आहे ती शेअर करा. भगवद्गीता समजून घ्या 18 दिवसात या लिंक, या उपक्रमाबद्दल इतरांना सांगा. मग तुम्ही आणि काय करू शकाल, घरी लहान मुलं असतील त्या मुलांना तुम्ही कृष्ण कथा, लहान मुलांची खूप छान छान पुस्तकं मिळतात, त्यांना कृष्ण कथा सांगा. तर अशा तऱ्हेने काहीही फळाची अपेक्षा न ठेवता या छोट्या छोट्या गोष्टी तरी तुम्ही करू शकाल. आणि छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपण करायला जातो तेव्हाच आपण मोठं पाऊल उचलू शकतो. लहान मूल जेव्हा चालतं पहिल्यांदा रंगतं, मग पकडून पकडून चालायचा प्रयत्न करतं, मग आईचा हात पकडा आणि मग ते पळायला लागतं. अगदी त्याचप्रमाणे ही अगदी छोटी छोटी पावलं आहे की जे निष्काम कर्म आपण करू शकतो. तर या गोष्टी आपण करू शकतो त्या निश्चितच तुम्ही डिले करू नका, त्वरित करा. अशा तऱ्हेने आपण पूर्ण अवस्थेवर जाऊ शकतो. पूर्ण अवस्था म्हणजे अनन्य भक्ती. आता आपण म्हणतोय मला निष्काम कर्म योग करायचा नाही. नंतर मी तुम्हाला आपल्या इस्कॉन मध्ये तुम्हाला जर काही सेवा करायची असेल ना तर मंदिरामध्ये अनेक सेवा अवेलेबल आहेत, ते तुम्ही करू शकता. याच्याबद्दल डिटेल मध्ये मी तुम्हाला नंतर तुमच्याकडे बोलेन. हरे हरे कृष्णा कुमुद माताजी. हरे कृष्णा. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुमद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं तत कुरु यतात्मवान्. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्णा. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगत आहे, ठीक आहे, तुला जर माझ्यासाठी कर्म करायचं नसेल तरी तू समाजासाठी काहीतरी कर आणि फळाची अपेक्षा ठेवू नकोस. आता तुम्ही काही जण असतात बरं का, त्यांना खूप
कृष्णासाठी करायचं असतं, निष्काम कर्मयोग करायचा असतो, पण घरी त्यांची बायको किंवा त्यांची सासू, आई, मुलं असं म्हणतात की तुम्ही हे जे पैसे ते कशाला देता मंदिरामध्ये, मंदिरामध्ये काय कमी आहे. पण बघा आपल्या समाजामध्ये किती लोक गरीब आहे, किती रुग्णांना औषध ट्रीटमेंट मिळत नाही, अशा लोकांसाठी तुम्ही पैसे खर्च करा. मग अशी माणसं काय करतात, अनाथालय किंवा वृद्धाश्रम उघडतात, हॉस्पिटल्स उघडतात, अशा अनेक गरीब लोकांसाठी सुखसोयी त्या निर्माण करतात. तर अशा तऱ्हेने काय होतं, आणि या लोकांची अपेक्षा काही नसते, अगदी पूर्ण तऱ्हेने मानव सेवा करत असतात त्यांची काही फळाची अपेक्षा नसते. भलं जरी ते कृष्णाचं करत नसतील तर अशी माणसं कशी असतात, मनाने शांत असतात, त्यांना संतोष असतो, ते कधी चिडत नाही. तर कृष्ण म्हणतो कमीत कमी तुम्ही असं करा. असं केल्याने काय होईल, तुमचं जे मन आहे ते कंट्रोल्ड राहील, संयमित राहील, इंद्रिय भोगांच्या पाठीमागे पळणार नाही, आणि असं जे मन शांत झालं असतं ते माझं ज्ञान ग्रहण करू शकतं. आता आपण म्हणतोय चला हा जो सकाम कर्म योग आहे तोही मी करू शकणार नाही. मग कृष्ण आपल्याला काय सांगतोय बघा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात् ज्ञानाद् विशिष्यते ज्ञानात् कर्मफल त्यागात् शांतिरनंतरम. तुला जसं असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफला त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. म्हणजे मनाच्या शांतीला कृष्णाने खूप महत्व दिलंय. आपण म्हणतोय की मी सकाम कर्मयोग करू शकणार नाही, मग इकडे कृष्णाने काय सांगितलंय की तू वेद, उपनिषद, शास्त्र हे उघड, हे नीट समजून घे, रोज अध्ययन कर. मग पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ काय आहे की तू ध्यान कर, आणि ध्यानापेक्षाही श्रेष्ठ म्हणजे काय आहे, कर्मफळाचा त्याग. ही गोष्ट श्रीमद भागवतम मध्ये आलेली आहे. एक फळवाली असते आणि तिने कृष्णाबद्दल खूप ऐकलेलं असतं आणि तिची इच्छा होते की आपण जाऊया आणि फळं विकूया आणि तिकडे बघूया आपल्याला कृष्णाचं दर्शन होत आहे का. आणि ती विचारत विचारत जाते, कृष्ण कुठे राहतो, तर ते सांगतात की इकडे कृष्ण राहतो, आणि ती जाते आणि जोराने हाक मारते की फळं आणली आहेत मी. तर कृष्ण बाहेर येतो आणि तो सांगतो की मला सगळी फळं दे, आणि ती इतकी आकर्षित होते फळवाली, ती सगळी फळं देते. मनामध्ये तिची काही इच्छा नसते की कृष्णाने मला हे द्यावं ते द्यावं. आणि कृष्णाने बघितलं असतं की आपली आई जेव्हा फळं घेते किंवा दुसऱ्या गोष्टी घेते तेव्हा ती घरामधलं धान्य जे आहे ते त्या माणसाला किंवा बाईला देते आणि मग फळं घेते. हे त्यांनी बघितलेलं असतं. हा जातो आतमध्ये, पोत्यातून एक आपली मूठभर तांदूळ घेऊन बाहेर पळत पळत येतो. आता त्या लहान मुलाची मूठ केवढी, पळता पळता अर्ध्यापेक्षा जास्त तांदूळ खाली पडतात आणि तिच्याकडे पोचेपर्यंत तांदळाचे 2च दाणे त्याच्या मुठीत राहतात. ते तो घालतो आणि मग ही आनंदाने घरी जाते. हिला आनंद झाला असतो, मला फक्त कृष्णाचं दर्शन झालं. आणि घरी गेल्यावर बघते तर काय, त्या तिच्या फळाच्या टोपलीमध्ये हिरे, पाचू, माणिक अशी खूप खूप सोन्याचे दागिने आणि सगळे हिरे वगैरे भरलेले असतात. तर त्याच्यामुळे जेव्हा आपण फळाची अपेक्षा करत नाही, निष्काम कर्मयोग करतो, तेव्हा सुद्धा आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. तर आता पुढे आपण बघूया कृष्ण आपल्याला काय सांगणार आहे. हरे कृष्णा.
श्लोक क्रम 13 आणि 14. जो जीवाचा द्वेष करत नाही, एक सेकंड, द्वेष करत नाही आणि सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे, जो मिथ अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, आतापर्यंत आपण काय काय शिकलो. कृष्णाने सांगितलं, माझ्या सगुण रूपाची तुम्ही भक्ती किंवा आराधना कराल ती परिपूर्ण मी मानतो. मग त्यांनी सांगितलं, निराकारवादी अव्यक्त्याची सुद्धा जरी तुम्ही पूजा केली, भक्ती केली, तरी तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकाल, पण तो मार्ग मात्र अत्यंत अवघड आहे. मग भक्ती कशी करायची? सगळ्यात टॉपमोस्ट लेवलला काय आहे? अनन्य भक्ती. आपण म्हणतो अनन्य भक्ती मला शक्य नाही. मग कृष्ण सांगतो साधना भक्ती कर, म्हणजे भक्ती नियमांचं पालन कर. आपल्या आचार्यांनी आपल्याला काय सांगितलंय? 16 माळांचा जप कर, तुम्ही सकाळी लवकर उठा, फक्त कृष्ण प्रसादच ग्रहण करा. तर असे जे नियम आहेत त्याचं आपण पालन करायचं. याला साधना भक्ती म्हणतात. आपण फुली मारली आहे, साधना भक्ती नाही. मग कृष्ण म्हणतो निष्काम कर्मयोग करा. जे काय कर्म कराल ते माझ्या आनंदासाठी करा. आपण त्याच्यावरही फुली मारतोय, इम्पॉसिबल. मग कृष्ण म्हणतोय सकाम कर्मयोग करा. इकडे सकाम कर्मयोगाचा अर्थ म्हणजे काय? की तुम्ही जे काय कर्म करताय ना, माझ्यासाठी करू नका, पण समाजासाठी, समाजाच्या कल्याणासाठी करा आणि फळाची मात्र अपेक्षा ठेवू नका तुम्ही. अशा तऱ्हेने मन तुमचं शांत राहील. आणि शांत मन जे आहे ते मुक्तीचा आणि किंवा माझ्या प्राप्तीचा विचार करण्यासाठी एक फाउंडेशन तयार होईल. पण आपण म्हणतो की नाही, तेही शक्य नाहीये आम्हाला, सकाम कर्मयोग. मग कृष्ण म्हणतो ज्ञान योग करा. ज्ञान योगापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, आणि ध्यानापेक्षा तुम्ही कर्म जे काही कराल त्या कर्माची सर्व फळाचा तुम्ही त्याग करा. कृष्ण आपल्याला एकसारखा सांगतोय की तुमचं मन शांत पाहिजे. आणि मन शांत कधी राहील? जेव्हा तुम्ही केलेलं कुठलंही कर्म त्याच्या फळाचा विचार जेव्हा करत नाही, तेव्हा मन तुमचं शांत राहील. आणि जेव्हा तुम्ही फळाचा त्याग करता, तेव्हा खरोखर तुमच्या मनाला शांती मिळेल. आता मनाला नेहमी 2 गोष्टी पाहिजे असतात. एक म्हणजे मनाला फ्रीडम पाहिजे असतो, फ्रीडम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चेंज, बदल हवा असतो. या 2 गोष्टी हे आपण मी मानसिक स्तरावर बोलते. फ्रीडम टू ऍक्ट म्हणजे मला कसंही वागायचं, मला आता या गोष्टींनी बद्ध व्हायचं नाहीये, असं जे स्वातंत्र्य आहे ते मनाला हवं असतं आणि मनाला बदल हवा असतो. आणि या 2 गोष्टीच्या पाठीमागे सतत आपलं मन असतं. पण या दोन्ही गोष्टी तुम्हाला केव्हा मिळू शकतील? जेव्हा तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होऊ शकेल. मग कृष्णाची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला आपल्या मनाला ट्रेनिंग द्यावं लागतं. मग ट्रेनिंग देऊन त्याला कसं करायचं की कृष्णाला आपण अत्यंत प्रिय कोणत्या गुणाने होऊ, ते आता आपल्याला कृष्ण सांगणार आहे. आता यात बघा, जो जीवांचा द्वेष करत नाही, सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे. परत मी इकडे तुम्हाला सांगते, सर्व जीवांचं, इकडे हे महत्वाचं आहे. म्हणजे आपल्याला समजलं पाहिजे की आपण कुठल्याही जीवाची हत्या करू शकत नाही, कुठल्याही जीवाचा द्वेष करू शकत नाही. जर आपल्याला कृष्णापर्यंत जायचं असेल तर मिथ्या अहंकार म्हणजे मी करता मी भोगताय. तुम्हाला 18व्या अध्यायात समजणार आहे की आपण करताच नाहीये,
हे तुम्हाला समजणार आहे. तर जो सुखात आणि दुःखात समभाव राखतो, जो नेहमी क्षमाशील असतो, तर हे सर्व जे गुण आहेत हे आपल्यामध्ये हवेत. आणि कृष्णाने बघा त्याचं उदाहरण आपल्या समोर ठेवलं. सुदामा हा अत्यंत गरीब होता, अन्नान्न दशा होती, आणि अशा परिस्थितीत फाटक्या वस्त्रामध्ये तो राजमहालात आला, आणि कृष्ण द्वारकाधीश होता. तरीही कृष्णाने सुदामाला मिठी मारली, त्याचं स्वागत केलं, त्याची पादपूजा केली. आपण करू का अशी? आपण विचार करू की हा माणूस माझ्याकडे आता पैसे मागायला आला असेल मित्र, चला मी काही याला घरात घेणार नाही. तर असं नाही. आपल्याला जर कृष्ण प्राप्ती हवी असेल तर मात्र आपल्यामध्ये हे सगळे गुण हवे. जो जीवांचा द्वेष करीत नाही. द्वेष अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय, मी तुला हे परम गुह्य ज्ञान देतो, कारण तू कधीच माझा द्वेष केला नाहीस. आता जो इतर जीवांचा द्वेष करतो म्हणजे काय, तो कृष्णाचा सुद्धा द्वेष करतो. तू का सुप्रीम आहेस, तू का सर्वात श्रेष्ठ आहेस, तू का सर्वांना कंट्रोल करतोस, तू का सर्वांचा भोगता आहेस, असं जो माणूस म्हणतो तो इतर सुद्धा जीवांचा द्वेष करतो. आणि कृष्णाने सांगितलंय अर्जुनाला, तू द्वेष करत नाही म्हणून मी तुला हे ज्ञान देतो. तर आपल्याला सुद्धा कृष्ण ज्ञान कधी देईल, जेव्हा आपण कधीच कोणाचाही द्वेष करत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता या मध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे हा श्लोक समजून सांगायला इकडे श्रीमद भागवतम मधली ही स्लाइड आहे. आता इकडे त्यांनी दाखवलंय की शंकर आहे ते कृष्ण कथा सांगत आहे, आणि त्यांच्या मांडीवर सती माता बसलेली आहे, आणि शंकर हे परम वैष्णव आहेत. ते कथा सांगणार म्हणून ब्रह्मांडाच्या काना कोपऱ्यातून अनेक महान ऋषी आले. इकडे नारद मुनी आहेत, हे व्यासदेव आहेत. शंकर कृष्ण कथा सांगतायत आणि त्या अमृताचं सेवन करण्यासाठी हे सर्व महात्मे इकडे गोळा झालेले आहेत. आणि शंकर भगवान व्यस्त आहेत गोष्ट सांगण्यात, आणि हे सगळे ऋषी मुनी सुद्धा रममाण झालेले, आणि त्यांचं जरा सुद्धा लक्ष नाही की सती माता ही कृष्णाच्या ही शंकरांच्या मांडीवर बसलेली आहे. कारण ही माणसं शारीरिक स्तरावर नाही आहेत, ही आत्मिक स्तरावर आहे. आणि त्याच वेळेला आकाशातून एक विमान चाललं असतं, आणि त्या विमानामध्ये चित्ररथ नावाचा एक चित्रकेतू नावाचा एक कृष्णाचा भक्त असतो, आणि तो हे दृश्य बघतो. आणि हे दृश्य बघितल्यावर तो हसतो, त्याला आनंद होतो. आणि त्याच वेळेला सती माता बघते आणि तिला असं वाटतं की मी शंकरांच्या मांडीवर बसल्यामुळे हा हसलेला आहे आणि यांनी माझा अपमान केलेला आहे. वास्तविक चित्रकेतू आनंदाने हसतो की अरे वा, काय इकडे सभा भरलेली आहे, सगळे रममाण झालेले आहेत, शंकर कृष्ण कथा सांगतायत, सर्वजण ऐकतायत, आणि आनंदाने त्याला हसू येतं, तो हसतो. पण इकडे सती माता मात्र उलट घेते की माझा अपमान केलेला आहे, म्हणून ती त्याला शाप देते की तुला असुर म्हणून पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल. आणि मग असं म्हटल्यानंतर चित्रकेतू जो आहे तो सुद्धा खूप मोठा कृष्ण भक्त असतो. तो खूप आनंदाने
हा शाप स्वीकारतो, तो जरा सुद्धा विचलित होत नाही. आणि हेच आपल्याला असं व्हायचंय. भक्त कसा होत असतो, शाप मिळाला, वर मिळाला, तो बिलकुल विचलित होत नाही. त्याचं मन नेहमी कृष्णामध्ये इतकं रममाण असतं की काय झालं काही झालं नाही याचा तो विचार करत नाही. इक्वल इन हॅपीनेस अँड डिस्ट्रेस. तर याला आपण समभाव म्हणतो. आणि हा चित्रकेतू जाणू नये की सती माता ही सुद्धा, हिचा एक नाव वैष्णवी आहे, ही सुद्धा कृष्णाची खूप मोठी भक्त आहे. तर कृष्ण भक्तानी किंवा एका वैष्णवीनी जर मला शाप दिला तर तो निश्चितच प्रसाद म्हणून आपण स्वीकारावा. म्हणून त्याला जरा सुद्धा त्याचं मन दुःखी किंवा विचलित झालं नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक क्रम 16. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियावर अवलंबून नसतो, जो शुद्ध कुशल चिंता रहित दुःख मुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे आपलं कसं असतं बघा, आपण दृढ व्रत असतो का नाही, आपलं दैनंदिन जे काम असतं तर ते आपण करत असतो. त्याच्यामध्ये असं होतं ना कधीतरी, आज माझी कामाची बाई आली नाहीये, मला आज जॉब करायला वेळ नाही, किंवा आज ऑफिसमध्ये माझी मीटिंग संध्याकाळपर्यंत चालणार, मला घरी यायला रात्र होणार, मी जॉब करू शकणार नाही, किंवा आज माझं डोकंच दुखतंय, कंबर दुखते, आज मला अजिबात वेळ नाही, असं आपण म्हणत असतो. का? आपण दृढव्रत नसतो. तर इकडे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण दैनंदिन क्रिया ज्या आहेत त्या आपल्या केल्या पाहिजे, पण कृष्ण मध्ये ठेवल्या पाहिजे. कृष्णाला मध्ये ठेवून बाकीचं सर्व काही केलं पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक क्रम 17. जो हर्षित होत नाही किंवा दुःखही करत नाही, शोकही करत नाही किंवा आकांक्षाही करत नाही, आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता बघा इकडे स्लाइड दाखवले, भक्त प्रल्हाद, त्याला त्याच्या वडिलांनी किती मारायचा प्रयत्न केला, एका वेड्या हत्तीच्या समोर ठेवलं, पण जरा सुद्धा विचलित झाला नाही, कारण त्याला माहितीये की आत्म्याचा नाश होऊच शकत नाही. आणि शरीर जे आहे, या शरीराचा निर्माता कृष्ण आहे. माझी ड्युटी काय आहे की कृष्णाच्या सतत स्मरणात राहणे, मग पुढचं काय ते कृष्ण बघून घेईल. तर अशा तऱ्हेने जो भक्त असतो तो कृष्णाला अत्यंत प्रिय असतो. हरे कृष्णा. श्लोक क्रम 18 आणि 19. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मान अपमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्याच्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा, हे द्वंद्व जे आहे ना, हा माझा शत्रू आहे, हा मित्र आहे, हे सुख आहे, हे दुःख आहे, अमक्याने माझा मान राखलेला, अमक्याने माझा अपमान केलेला, एक जण माझी स्तुती करतो, मला आनंद होतो, जेव्हा निंदा कोणी करतं तेव्हा मला राग येतो. तर हा जो द्वंद्व आहे ना, हा मनातून उत्पन्न होतो, आत्म्यातून नाही. आणि आपण मानसिक स्तरावर असतो, म्हणून आपल्यावर आपण हर्षित होतो, दुःखित होतो, कारण आपण मनाच्या स्तरावर असतो, आत्म्याच्या स्तरावर नाही. पण जेव्हा, म्हणूनच कृष्ण काय म्हणतो, तुमचं मन माझ्यामध्ये युक्त करा, तुमचं मन मला द्या, तुम्ही सतत माझं कीर्तन करा. अशा वेळेला जेव्हा आपण सतत कीर्तन करतो किंवा आपलं मन कृष्णामध्ये व्यस्त ठेवतो, तेव्हा हे जे द्वंद्व आहे याचा आपल्यावर काहीही प्रभाव पडत नाही.
काही इफेक्ट होत नाही. आता इकडे त्यांनी गोष्ट दिलेली आहे की अंबरीश महाराज आणि दुर्वासा मुनी. अंबरीश महाराज हे कृष्णाचे शुद्ध भक्त होते. एकदा काय झालं की दुर्वासा मुनी तिकडनं चालले होते आणि त्यांना अंबरीश महाराजांचा राजमहाल दिसला. ते राजवाड्यात गेले आणि अंबरीश महाराजांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना म्हटलं की आमच्या राजमहालात तुम्ही भोजन करा. मग दुर्वासा मुनी म्हणाले मी नदीवर स्नान करून येतो आणि ते नदीवर स्नान करायला गेले आणि दिवस होता द्वादशीचा. एकादशीच्या दिवशी अंबरीश राजांनी निर्जल उपास केला होता आणि ते वाट बघत होते की हे दुर्वासा मुनी येतील आणि इकडे द्वादशीच्या दिवशी ठराविक काळी हा ठराविक मुहूर्तावर हा उपास सोडायचा असतो. तर तो मुहूर्त निघून जात होता म्हणून राजपुरोहित अंबरीश महाराजांना म्हणाले की तुम्ही भोजन करा, नाहीतर तुम्ही केलेली एकादशी आहे ती त्याला काही फळ नाही मिळणार. तुम्ही ती एकादशी जी आहे, एकादशी एवढी चांगली केली आहे निर्जला, तर तुम्ही थोडासा काहीतरी खा. मग ते अंबरीश महाराज म्हणाले मी खाऊ शकणार नाही, कारण अतिथी सुद्धा देवाप्रमाणे असतो आणि ते जेवल्याशिवाय मी जेवण ग्रहण करणार नाही. मग राजपुरोहितांनी विचार केला की आपण काय आता मार्ग कसा काढावा. मग त्यांनी म्हटलं तुम्ही निर्जला एकादशी केलेली आहे ना, मग आता एकादशी सोडताना तुम्ही थोडस पाणी ग्रहण करा. मग अंबरीश राजाला पटलं आणि ते पाणी घेणार प्यायला तितक्यात तिकडे दुर्वासा मुनी आले आणि त्यांनी बघितलं की राजा पाणी घेतोय माझ्याशिवाय. हा त्यांचा खूप अपमान झाला आणि त्यांना खूप राग आला. त्यांनी काय केलं, रागाने आपल्या जटेतला एक केस उपटला आणि तो जमिनीवर आपटला आणि एक भयंकर अकराळ विक्राळ राक्षस तिकडे तयार झाला आणि त्यांनी त्या राक्षसाला सांगितलं की अंबरीश महाराजांचा वध कर. पण अंबरीश महाराज कसे होते, मान अपमान यांना काही नव्हता. हे नेहमी कृष्णाच्या विचारामध्ये, स्मरणामध्ये, जपामध्ये, ध्यानामध्ये व्यस्त होते. आणि कृष्णाने काय केलं, आपलं सुदर्शन चक्र पाठवलं. विष्णूनी सुदर्शन चक्र पाठवलं आणि सुदर्शन चक्र तिकडे त्या सुदर्शन चक्राने पहिल्यांदा राक्षसाचा वध केला आणि मग ते सुदर्शन चक्र या दुर्वासा मुनीच्या पाठी लागलं. दुर्वासा मुनी सुद्धा खूप मोठे योगी होते, त्याच्यामुळे ते पहिल्यांदा ब्रह्मलोकावर गेले आणि ब्रह्माला सांगितलं की हे सुदर्शन चक्र जे आहे याला थांबव, हे सुदर्शन चक्र माझा वध करेल. ब्रह्मदेव म्हणाले मी सोडलंच नाही सुदर्शन चक्र आणि हे माझं अस्त्र देखील नाहीये, त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही. मग सुदर्शन चक्र त्यांच्या पाठीपाठी आणि दुर्वासा मुनी पुढे पळत पळत ते कैलासावर गेले आणि तिकडे शंकराला सांगितलं या सुदर्शन चक्रापासून मला वाचवा. शंकर पण म्हणाले हे मी चक्र सोडलं नाही, हे माझं अस्त्र नाहीये, मी काही तुला वाचवू शकत नाही. मग असं करत करत ते वैकुंठ लोकात गेले. वैकुंठ लोकामध्ये नारायणाला त्यांनी सांगितलं हे तुमचं अस्त्र आहे, आता तुम्ही या अस्त्राला परत द्या. नारायण म्हणाले हो हे बरोबर आहे, पण एकदा सुदर्शन चक्र निघालं की त्याचं काम केल्याशिवाय ते परत येऊच शकत नाही आणि मी काही करू शकत नाही. पण एक उपाय मी तुला सांगेन, तू परत अंबरीश महाराजांकडे जा, त्यांची माफी माग. माफी मागितल्यावर अंबरीश महाराजांना विनंती कर की या चक्राला सांग की तू जेथून आलास तेथे परत जा. मग अंबरीश महाराज पळत पळत हे दुर्वासा मुनी पळत पळत अंबरीश महाराजांच्या राजमहालात आले, नतमस्तक झाले, क्षमा मागितली आणि त्यांना विनंती केली की या सुदर्शन चक्राला तुम्ही थांबवा.
मग त्यांनी लगेच अंबरीश महाराजांनी दुर्वासा मुनींना माफ केलं आणि हे सुदर्शन चक्र परत गेलं. तर अशा प्रमाणे जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, मान अपमान स्तुती निंदा यामध्ये यामध्ये समभाव राखतो, तो कृष्णाला अत्यंत प्रिय असतो. हरे कृष्ण. आता हा शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्णा. श्लोक क्रम 20. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहे. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतो की जे माझी भक्ती करतात, भक्ती प्रेमाने भक्ती करतात, अनन्य भक्ती करतात, श्रद्धेने माझ्याकडे येतात, ते मला अत्यंत प्रिय असतात. आता इकडे त्यांनी एक छान गोष्ट सांगितली. हे तुम्हाला जे दिसतात ते बिल्वमंगल ठाकूर आहे. तर ही गोष्ट चैतन्य चरितामृतामध्ये आलेली आहे. ही बिल्वमंगल ठाकूर त्यांच्या गत जन्मामध्ये कृष्णाचे खूप मोठे भक्त होते. ते संन्यासी होते आणि हा संन्यासी काय करायचा की दर महिन्यात भागवत सप्ताहाचं आयोजन करायचा आणि गावाच्या गाव लोकांना बोलवायचा आणि रोज भागवत कथा झाली की प्रसाद द्यायचा, त्यांना जेवण द्यायचा. अशा तऱ्हेने तो भागवत धर्माचा प्रसार करत होता. लोकांमध्ये श्रद्धा उत्पन्न व्हावी म्हणून भागवत कथा सांगत होता. एकदा त्याला भागवत सप्ताह आयोजित करायचा होता, परंतु त्याच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. तर तो विचार करत तो म्हणाला, आता विचार करत करत चालला होता की मी कोणाकडे पैसे मागू, कोणाकडून उधार घेऊ. तितक्यात त्याच्या जात असताना त्याला स्मशानभूमी दिसली आणि त्या स्मशानभूमीमध्ये खूप लोक अगदी चांगले चांगले कपडे घालून उभे होते. तर त्याला कुतूहल वाटलं, कोण आलं इकडे, म्हणून तो जवळ गेला आणि जरा पुढे गेल्यावर त्याला एका सुंदर स्त्रीचा देह दिसला आणि सुंदर वस्त्र घातले होते, दागदागिने होते आणि त्याने विचारलं, कोण आहे ही आणि कोणाचा मृत्यू झालाय. तेव्हा त्यांनी सांगितलं, ही आपल्या राज्याची राजकुमारी आहे आणि हे राजा, राणी, मंत्री आणि इतर मोठमोठी माणसे इकडे जमलेली आहेत. मग त्यांनी विचार केला, या राजकुमारीच्या देहावर एवढे दागिने काय घातले, एका मृत देहाला दागिन्यांचा काय उपयोग आहे. म्हणून तो तिकडे थांबला आणि राजा, राणीला, इतरांना अनावर दुःख झालं. त्याच्यामुळे अग्निसंस्कार केल्यावर ते तिकडे जास्त वेळ थांबले नाही. लगेचच परत ते आपल्या राजमहालात गेले आणि इतर माणसेही गेली आणि यांनी बघितलं की आता इकडे कोणी नाहीये, आपण पटकन जाऊन या देहाच्या जवळपास देहावर जे पडलेले काही दागिने आहेत ते काढून घेऊया. म्हणून तो जवळ गेला आणि काही दागिने उचलणार तितक्यात त्याला आवाज आला की हे जे दागिने आहेत ते तू घेऊ नकोस, तू राजमहालात जा आणि राजाला माझा निरोप दे की माझ्या खोलीमध्ये माझ्या उशीच्या खाली दागिन्याची पेटी जी आहे ती तू घेऊन जा आणि तू पैसे विक आणि तुझा भागवत सप्ताह कर. त्याला आश्चर्य वाटलं की कसं काय या राजकुमारीला एवढं सगळं समजलं, पण तो काही त्या देहाला हात लावत नाही आणि ते सगळं घेऊन जातो. हे आपलं राजमहालात जातो, राजाला निरोप सांगतो. राजा आनंदाने आपल्या राजकुमारीची दागिन्याची पेटी याला देतो. हा दागिने विकतो, पैसे घेतो, धान्य वगैरे आणतो, पण तरी त्याला वाटतं की थोडे आणि जास्त पैसे हवे, म्हणून तो परत जातो. आता तिकडे अस्थी पडलेली असते आणि दागिने पडलेले असतात. आता तो दागिने घेतो. दागिने घेतल्याबरोबर त्याला परत आवाज
येतो आणि ती राजकुमारी म्हणते की तू इकडे आता हे माझे दागिने घेऊन जातोस, तू किती जरी मोठा कृष्णाचा भक्त असशील तरी तुला पुढचा जन्म घ्यावा लागेल आणि त्या जन्मामध्ये मात्र तुझं जे चरित्र आहे किंवा तुझं आचरण आहे ते नीतिमान नसेल, असा त्याला शाप देते. तो काही जास्त विचार करत नाही, ते दागिने घेतो, ते पैसे विकतो आणि इकडे भागवत सप्ताह जो आहे मोठ्या जोरात आणि मोठ्या प्रमाणावर तो आयोजित करतो. आणि असं झाल्यानंतर त्याचा म्हाताऱ्या झाल्यानंतर तो देहत्याग करतो. आता देहत्याग केल्यानंतर दुसऱ्या जन्मी तो बिल्वमंगल ठाकूर म्हणून जन्माला एका श्रीमंत कुटुंबामध्ये येतो. पण हा ते शाप त्याला मिळालेला असतो की तुझं आचरण अनीतिमान असेल, म्हणून तो काय श्रीमंत असतो आणि तो स्त्री गमन करतो. हा तर असं त्याचं जे चरित्र असतं ते अशुद्ध असतं. आणि एक वेश्या असते जिचं नाव असतं चिंतामणी. ही जी चिंतामणी असते, या चिंतामणीकडे हा रोज जात असतो. एकदा काय होतं की त्याचे वडील जे आहेत त्यांना मृत्यू येतो आणि मग त्याच्यानंतर ती नंतर अंत्यसंस्कार विधी जी आहे ती करण्यासाठी हा स्मशानात गेलेला असतो. आणि तिकडे ते जे गुरुजी आहेत, जे पुरोहित आहे, ते खूप वेळ लावत असतात, अमका मंत्र म्हण, असं कर तसं कर. आणि हा व्याकुळ झालेला असतो कारण आता चिंतामणीकडे जाण्याची वेळ झालेली असते. म्हणून तो त्या पुरोहितांना सांगतो की चला तुम्ही लवकर आवरा, त्यांच्याकडे चिडून बोलतो आणि मग ते भरभर करून ते कसंही आवरतात आणि या चिंतामणीकडे जायला निघतो. पण वाटेमध्ये खूप वादळ चालू होतं, अंधार होतो, जोराचा पाऊस चालू होतो. इतका जोराचा पाऊस चालू होतो की पुढे काय हे सुद्धा त्याला दिसू शकत नाही. आणि चिंतामणी आणि हा जो राहत असतो त्या दोन्ही गावांमध्ये नदी असते. मग तो नदीमध्ये उडी मारतो कारण नेहमी तो नदी ओलांडताना एक तिकडे होडीवाला असतो. आज तो होडीवाला इतक्या वादळामुळे आणि पावसामुळे तिकडे नसतो, म्हणून हा उडी मारतो आणि लाटा खूप असतात, पोहणं अशक्य असतं. त्याच वेळेला त्याला एक शव दिसतो, त्या शवाला तो पकडतो आणि कसा बसा तो नदी ओलांडतो आणि जातो आणि आता हिच्या घरापर्यंत पोहोचतो. तर आता पावसामुळे सगळीकडे अंधार असतो, दिवे सुद्धा गेलेले असतात. तो हाका मारतो तिला, ती राहत असते पहिल्या मजल्यावर, पण तिला हाक ऐकूच येत नाही कारण वादळ, पाऊस, विजा हाच आवाज खूप असतो. मग तो काय करतो, त्याला एक दोरी दिसते तिच्या खिडकीतून लटकलेली, तर ती दोरी धरून वर चढतो आणि खिडकी उघडतो आणि आतमध्ये जातो. आणि चिंतामणी एकदम तिला जाग येते, ती म्हणते एवढ्या अंधाऱ्या रात्री तुम्ही आलात, कसे काय आलात? मग हा सांगतो की कसा पाऊस होता, एका शवाला पकडून. मग ती म्हणते पण तुम्ही वर कसे आलात? तर तो म्हणाला तूच माझ्यासाठी दोरी ठेवली होतीस ना? ती म्हणाली नाही. आणि मग तिने खिडकी उघडली, बघते तर काय एक मोठा लांब लचक साप तिकडे होता. आणि मग ती त्यांना म्हणते बिल्वमंगल ठाकूरांना की तुम्ही एवढं सगळं करून फक्त माझ्यासाठी आलात, हेच जर तुम्ही कृष्णासाठी केलं असतं तर तुम्हाला कृष्ण प्राप्ती झाली असती. आता हे जेव्हा ही चिंतामणी म्हणते तेव्हा ही वेश्या म्हणत नाहीये, त्या वेशेच्या वाणी मध्ये
गुरु स्थित होऊन हा बोध बिल्वमंगल ठाकूरांना देत होते. आणि हे समजल्यावर बिल्वमंगल ठाकूर तिकडनं लगेच उलटे फिरले, जसे आले होते तसे गेले, 1 मिनिट सुद्धा पाठीमागे बघितलं नाही त्यांनी आणि थेट वृंदावनात जायला निघाले. कारण संन्यासी जेव्हा ते होते तेव्हा ते भाव भक्ती स्तरावर पोचले होते. आता फक्त प्रेम भक्ती स्तरावर पोचल्यावर त्यांना कृष्णाची प्राप्ती होणार होती. मग ते फिरले आणि वृंदावनाच्या मार्ग त्यांनी धरला. आता चालता चालता त्यांना एका ब्राह्मणाची बायको दिसली. खूप छान होती ती दिसायला आणि तिने अंबाडा घातला होता आणि लगेच ते तिच्याकडे आकर्षित झाले आणि तिच्या पाठीपाठी जाऊ लागले. आता या बाईला दिसलं कोणतरी एक माणूस माझ्या पाठी लागलाय. ती सुद्धा घाबरून पटपट गेली आणि तिच्या घरी गेली आणि दार बंद केलं. पण व्हरांड्यामध्ये तिचा नवरा बसला होता. तर त्या नवऱ्याकडे हे बिल्वमंगल ठाकूर आले आणि म्हणाला, त्या बाई ज्या आत गेल्या त्यांना जरा बोलवाल का तुम्ही? हा नवरा त्याच्या बायकोला सांगतो की बघ कोणीतरी तुला बोलवतंय. तर ही बाई बाहेर येते. तेव्हा बिल्वमंगल ठाकूर तिला म्हणतात की तुमच्या अंबाड्यातला आकडा जो आहे तो मला द्या. आणि तो आकडा घेऊन ते आपल्या दोन्ही डोळ्यामध्ये घालतात आणि आपले डोळे फोडतात. मी कृष्ण प्राप्तीसाठी निघाले असताना या डोळ्यांनी व्यत्यय आणला आणि मी दुसरीकडे फिरलो. अशी जी इंद्रिय आहेत ही मला नको आहेत. आणि ते वृंदावन धामात गेले. आता आंधळे झाले होते पूर्ण, पण तिकडे कृष्ण त्यांची रोज सेवा करायला येत असे. ते कृष्णाची सुंदर सुंदर गाणी भजन याची त्यांनी रचना केली, सुंदर कविता केल्या, त्यांना चाल लावली आणि रोज ते गात असे कृष्णासाठी. आणि कृष्ण सुद्धा अगदी प्रेमाने होऊन तल्लीन होऊन ती गाणी ऐकण्यासाठी रोज येत असे. तर हे बिल्व मंगल ठाकूर. मग आपल्याला याच्यातून काय बोध घ्यायचा की आपल्यामध्ये सुद्धा काही काही दोष असतात आणि हे दोष त्वरित जाऊ शकत नाही. ज्याप्रमाणे पंखा टॉप स्पीडवर फिरतोय, तो बंद केल्यानंतर सुद्धा काही काळ फिरतच राहतो. तसं आपले सुद्धा जे दुर्गुण आहे ते हळूहळू हळू कमी होतात, एकदम नाही. पण आपण असं करू शकत नाही जसं बिल्वमंगल ठाकूरांनी आकडा घेतला आणि आपले डोळे फोडले. तर आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की कृष्ण आहे त्याला अनन्य भक्ती आवडते आणि जी काही साधना भक्ती, निष्काम कर्मयोग, सकाम कर्मयोग वगैरे इतर ज्या गोष्टी कृष्णाने सांगितलंय त्या का सांगितलंय की शेवटी हे करून आपण अनन्य भक्तीच्या पायरीवर येऊ. कुमुदा माताजी, Jigna Mataji, Yes, Mataji. you are saying today, reciting? Kumuda Mataji, if she is unable to, then I will say Mataji. Kumuda Mataji. Okay, so will you say Gita Mahatmya? Okay. I am ready, Mataji. Hello. Yeah. Mataji, I am ready, Mataji. Just give me 2 minutes, Mataji. Okay. 1 minute.
बरं, आता आपण जिज्ञा माताजी येईपर्यंत मी सांगते, आपण आज काय काय बघितलं या अध्यायात, की आपण कुठली भक्ती करायची, सगुण रूपाची की अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची. मग हे उत्तर देताना कृष्णाने सांगितलंय की दोन्ही तऱ्हेने तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकेल, पण जेव्हा तुम्ही सगुण रूपाची भक्ती कराल ती सोपी आहे आणि ती सर्वात परिपूर्ण आहे. मग आपण बघितले, आपण निरनिराळ्या तऱ्हेने भक्ती करू शकतो. अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम कर्मयोग, सकाम कर्मयोग, ज्ञान योग, ध्यान योग, अशा तऱ्हेने आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. सर्वात वरची भक्ती ही अनन्य भक्ती आहे. आणि मग कृष्णाने आपल्याला सांगितले आपल्यामध्ये त्याला कुठले गुण, भक्तांमध्ये कोणकोणते गुण त्याला आवडतात. आता मी रेकॉर्डिंग बंद करते. जिज्ञा माताजी. येस माताजी.